नमस्कार बंधू भगिनींनो, मला लागली कुणाची उचकी हे गाणे ऐकल्यानंतर आपणास वाटते की आपली कोणीतरी आठवण काढली आहे म्हणूनच आपल्याला उचकी लागली आहे, परंतु हे शास्त्रीय दृष्ट्या चुकीचे आहे। छाती व पोट यामध्ये एक पडदा असतो, या पडद्यालाच डायफ्राम असे म्हटले जाते। या डायफ्राम मधील आणि बरगड्यामधील काही स्नायू आकस्मित कार्यान्वित होतात व स्वरतंतू जवळ येतात। डायफ्रामच्या आकुंचनामुळे फुफ्फुसामधील हवा श्वासनलिकेद्वारे बाहेर टाकली जाते व स्वरतंतू जवळ आल्यामुळे त्यामधून अशा स्वरूपाचा आवाज येतो, यालाच उचकी असे म्हणतात। ही उचकी निर्माण होण्याची कारणे कोणती आहेत आणि या उचकीवर घरगुती प्रभावी उपचार कोणते आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। जठर, अन्ननलिका तसेच घशाच्या आतील भागावरील सूज, जलद गतीने जेवण करणे, जलद गतीने पाणी पिणे, जास्त प्रमाणात मद्य प्राशन करणे, खूप तिखट व तेलकट पदार्थांचे सतत सेवन करणे, अति गरम पदार्थांचे सेवन करणे, मानसिक ताण, चिंता, काळजी, यकृताला आलेली सूज अशा विविध कारणामुळे या उचकीची निर्मिती होते। काही वेळा या उचकीचे स्वरूप सौम्य असते, परंतु काही वेळा ही उचकी गंभीर स्वरूप धारण करते। यासाठी या उचकीवर वेळीच म्हणजे तात्काळ उपचार करणे गरजेचे असते। सर्वसामान्य उचकी घालवण्याचा साधा आणि सोपा उपाय म्हणजे पाणी पिणे, परंतु पाणी पिल्यानेही जर उचकी थांबली नाही तर मात्र आपण काही घरगुती उपचार करू शकतो। गुळाचा छोटा खडा खा आणि वरून 1 ते 2 ग्लास पाणी प्या। हा उपचार केल्यास आपली उचकी तात्काळ थांबते। 2 चमचे पाणी घ्या, त्यामध्ये 1 चिमूट सैंधव मीठ मिसळा आणि या तयार झालेल्या द्रावणाचे 2-2 थेंब प्रत्येकी 2 तासांनी प्रत्येक नाकपुडीमध्ये सोडावे। हा उपचार केल्यास आपली उचकी तात्काळ थांबते। मयूर पिच्छ मसी म्हणजेच मोराचे पीस जाळून तयार केलेली राख, ही मयूर पिच्छ मसी 1 चिमूट मधामध्ये चाटावी। असे केल्यास उचकी तात्काळ थांबते। पिंपळी, लवंग व मोराचे पीस हे तिन्ही समप्रमाणात घ्या, ते भाजून घ्या आणि त्यांचे बारीक चूर्ण बनवा। तयार झालेले चूर्ण 1 चिमूट मधामध्ये चाटा। असे केल्याने आपणास लागलेली उचकी तात्काळ थांबते। आले घ्या, त्याचे छोटे छोटे तुकडे करा आणि तयार झालेले तुकडे थोड्या वेळाने चघळत राहा। असे केल्यानेही आपली उचकी थांबते। सुंठ घेऊन ती पाण्यामध्ये उगाळून हुंगल्यानेही उचकी तात्काळ थांबते। पेटलेल्या विस्तवावर कापूर टाकून हुंगल्यानेही आपली उचकी तात्काळ थांबते। उचकी लागलेल्या व्यक्तीला थोडेसे घाबरवा, यामुळे ही उचकी तात्काळ थांबते, परंतु या उपायाला शास्त्रीय आधार नाही।
लिंबू किंवा आंबट पदार्थ म्हणजेच कैरी, टोमॅटो हे पदार्थ काही वेळ चघळावेत. यामुळेही उचकी थांबते. ज्यांना उचकीचा सतत त्रास आहे अशा व्यक्तीने नियमितपणे प्राणायामाचा सराव करावा. यामुळेही सतत येणारी उचकी थांबते. जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा YouTube चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे आमचे पुढील येणारे व्हिडिओज आपणास पाहता येतील. धन्यवाद.